राज्य विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला जोर चढला असून राज्यामधील प्रमुख पक्षांनी आपापले जाहीरनामे, वचननामे, वचकनामे आणि शपथनामे जाहीर करायला सुरुवात केली. मात्र राज्यामध्ये सध्या खमंग चर्चा आहे ती वंचित बहुजन आघाडीचे अहमदनगर दक्षिणचे उमेदवार किरण काळे यांच्या वैयक्तिक वचननाम्याची. किरण काळे हे नगर शहरामधून विधानसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून अनिल राठोड तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून संग्राम जगताप हे दिग्गज उमेदवार रिंगणात आहेत. असं असलं तरी काळे यांनी आपल्या खास प्रचार पद्धतीनं त्यांना जेरीस आणलं आहे. काळे यांनी नगरमधील मतदारांसाठी स्वतःचा स्वतंत्र वचननामा जाहीर केलाय. हा वचननामा म्हणजे कुठल्याही आश्वासनांचा पाढा नसून तो प्रतिस्पर्धी उमेदवारांची राजकीय कुंडली लोकांपुढे मांडण्याचा पद्धतशीर प्रयत्न आहे. वचननाम्याच्या माध्यमातून त्यांनी मतदारांना एकूण 21 वचनं दिली आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगर शहरात उमेदवारी करत असताना त्या ठिकाणी आम्ही आमचा जाहीरनामा जाहीर केलाच आहे, परंतु ह्या जाहीरनाम्याबरोबरच आम्ही काय करणार नाही हे सांगणारं एक वचननामासुद्धा त्या ठिकाणी मी उमेदवार म्हणून प्रकाशित केला आहे. एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून स्वतःची अशी एक समाजाला अभिप्रेत असणारी आचारसंहिता त्या ठिकाणी पाळण्याची गरज आहे आणि ती त्या वचननाम्यातनं मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी केलेला आहे. त्याच्यामधली काही वचनं आपल्याला सांगायची झाली तर मी त्या ठिकाणी जनतेला आश्वस्त केलं आहे की मी कधीही जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावरती हल्ला करणार नाही. मी कधीही राजकीय स्वार्थासाठी कुणाची हत्या अथवा कटकारस्थान करणार नाही. मी कधीही कुणाची प्रॉपर्टी बळकावणार नाही. मी कधीही व्यापाऱ्यांकडनं खंडणी मागणार नाही. मी कधीही पत्रकारांना मारहाण करणार नाही. मी कधीही प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती दबाव आणणार नाही. मी कधीही शासनाच्या विकासाच्या कामांमध्ये टक्केवारी खाऊन माझ्या स्वतःचं घर भरणार नाही. आम्ही हा जो काही वचननामा दिला याच्यामध्ये जवळपास 21 वचनं आहेत आणि या शहराच्या कानाकोपऱ्यातनं उदंड प्रतिसाद त्या वचननाम्याला मिळतो आहे आणि नगर शहरातल्या जनतेनं ही निवडणूक हाती घेतलेली आहे. निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडीचा विजय त्या ठिकाणी शतप्रतिशत होणार आहे. न्यूज रिपोर्टर सुशील थोरात, एस9 मीडिया, अहमदनगर.